हॅलो, माझं नाव भूषण तारू. माझी न्यू रूट्समध्ये 25 ऑगस्टला हेअर ट्रान्सप्लांट सर्जरी झाली. तर DHI टेक्निक वापरून 3500 ग्राफ्टचं इम्प्लांटेशन झालं आणि माझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता न्यू रूट्समध्ये. बिफोर सर्जरी थोडी माझी हेअरलाईन मागं होती, पण नंतर मग आत्ता आफ्टर सर्जरी थोडी जरा केस दिसायला लागले, म्हणजे हळूहळू केस आता सुरू झाले ते यायला. आणि यापुढे पण चांगले येतील, कारण ओव्हरऑल म्हणजे ऑपरेशन खूपच छान केलेलं आहे डॉक्टरांनी. आणि नातेवाईकांची रिॲक्शन पण खूपच चांगली होती की स्टार्टिंगला माझं खूपच बाळणीच होता. चेंज ऑफ लुकमुळे थोडंफार जरा माझे सगळे रिलेटिव्ह जरा थोडे कॉन्फिडंट झाले माझ्या बाबतीत. थँक्यू न्यू रूट्स अँड थँक्यू निलेश सर.